नमस्कार मित्रांनो, आजचं जे आपलं औषध आहे ते मुलतानी कुका कफ सिरप याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे। तर मित्रांनो, याची बेसिक माहिती जर तुम्हाला माहितीच असेल, पण ही असं औषध आहे, एक आयुर्वेदिक औषध आहे जे तुमच्या घरातले सर्व लोक म्हणजे लहान बाळापासून मोठ्यांपर्यंत हे औषध खोकल्यासाठी घेऊ शकतात। आता याचे काही साईड इफेक्ट आहेत का, तर ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि त्याचबरोबर याचा उपयोग कसा करायचा आहे ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे। आता बेसिक माहिती याची अशी आहे की याची जी किंमत आहे मित्रांनो ते 82 रुपये आहे आणि एक्सपायरी टाईम ड्युरेशन हा साधारण 4 वर्षाचा एक्सपायरी टाईम ड्युरेशन असतो। आता हे तुलसी कप रेमेडी या नावाने मार्केटमध्ये मिळतं। आता हे मुलतानी कुका कप सिरप आहे, त्यामध्ये तुळसी, वासा, कोलेजन, यष्टमुखी, पिंपळी अशा प्रकारचे जे औषध आहे ते टाकलेले आहेत आणि यात साधारणतः 8 ते 10 प्रकारचे अन्य औषधं पण आहेत। आता त्याचा उपयोग कसा केला जातो हे तुम्हाला मी सांगणार आहे, पण त्यापूर्वी तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल नोटिफिकेशन बटनला पण दाबा, जेणेकरून आमचे जे नवीन व्हिडिओज असतील ते तुम्हाला सहजरित्या मिळत राहतील। आता यातलं जे औषध आहे मेन तुळसी जे कफ सिरप आहे, तर तुळसीमुळे काय होतं की जे घशातली जी खवखव असते ती कमी करण्याचं काम हे आणि त्याचबरोबर प्रतिरोधक जी क्षमता असते ती वाढवण्याचं काम हे औषध करणार आहे। आणि जे वसा म्हणून ज्यातलं जे औषध आहे ते जे जो कफ असतो तो पातळ करण्याचं काम किंवा बेडके आपण असतो ते करण्याचं काम करणार आहे आणि त्याच्याबरोबर ते बाहेर काढण्याचं पण काम हे औषध करणार आहे। आला कुलंजन जे आहे ते जी आपण श्वास घेतो त्याच्यामुळे जे म्हणजे श्वास घ्यायला जर काय अडथळा येत असेल तर ते दूर करण्याचं काम हे कुलंजन यातलं जे आहे तर ते करणार आहे। याबरोबर यामध्ये ज्येष्ठमधू म्हणजे आपण ज्येष्ठ मध असं जे म्हणतो तर ते सुद्धा आहे। ते गळ्याच्या म्हणजे जे आजार असतात त्यांना दूर करण्याचे काम सुद्धा हे करणार आहे। पिंपळी जे आहे तर ते कफ उत्पन्न होण्यापासून कमी करतं, म्हणजे जे कफ वगैरे होतो तर ते कमी करण्याचं काम यातलं जे पिंपळी हे औषध आहे ते करणार आहे। आणि यामध्ये मेन म्हणजे साखर जी आहे ती वापरलेली असल्या कारणाने डायबेटिक्स जे पेशंट असतात तर त्यांनी हे औषध टाळणं हे खूपच गरजेचं आहे किंवा डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्ही हे औषध घेऊ शकता। आता यामध्ये जो डोस आहे तो 6 वर्षापर्यंतच्या मुलांना साधारणतः 2.5 ml पर्यंत द्यायचा आहे आणि 6 ते 12 वर्षांच्या मुलांना 5 ml पर्यंत द्यायचा आहे। आणि जे मुलं 12 वर्षाच्या पुढची व्यक्ती असेल तर त्यांनी 10 ml डोस घ्यायचा आहे, 3 वेळेस दिवसातून घ्यायचा आहे। ज्यांना सारखा खोकला असतो त्यांनी डॉक्टरच्या सल्ल्यानेच ह्याचा उपयोग करावा असं मी सांगतो। आता याची बॉटल जी आहे ती या प्रकारमध्ये बॉटल येते। आता तुम्ही यासोबत हे औषध घेतल्यानंतर लगेच पाणी वगैरे घ्यायचं नाही आहे, जेणेकरून खोकला पूर्णपणे उत्पन्न होण्याचे कारण पाणी आपण लगेच पिल्यानंतर आणि थंड पाणी थोडंसं घ्यायचं कमी करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रकारचे जे आजार आहेत खोकल्याचे ते कमी होतील। मित्रांनो, या व्हिडिओबद्दल एवढंच। जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा चॅनलला। धन्यवाद। आपला दिवस मंगलमय असो।